गावाला नमस्कार. तर विषय कसं होतो, आपण म्हणतो गावात आपल्या कामधंदे काय नाही, केलं तर काय असा किंवा केलं तर काय होऊ शकतं. ह्याचं एक आत्ता दिलेलं एक उदाहरण. आणि आता कसं असतं, आपण जी गोष्टी बोलत असतो घडत असतो त्याच्यातनं विषय घडतात आणि पुढे जातात. मी नेटवर्क नसल्यामुळे आमच्या घराकडे आता ह्याच्यात नेटवर्क नाही, जिओचा असा आपले हे व्हिडिओ असतात आणि बऱ्याचशा गोष्टी म्हणजे नेटवर्क नसल्यामुळे कनेक्टिव्हिटी पूर्णपणे गायब आहे. आमच्याकडे जिओची रेंज असा, पण जिओच्या रेंजला काय तर मेल्या गेल्यावर रेंज येतात किंवा मेल्या गेल्यावर फोन लावतात अशी विषय आहे. तर मी आज आमचं एक सर कनेक्शन देणारा एक भाऊच असा सिद्धेश तामणकर उमरमाळ्यातलं पोरगो. आणि त्यांनी स्वतःच्या हिमतीत आपले एक केबलचं नेटवर्कचं बिझनेस चालू केलो. त्याच्यावर माझा फोनवर बोलणं झालेलं आणि तो लगेच भेटा गेलेलो माका. आता जवळजवळ एक 15 ते 20 मिनटाचा तो येलेलो हा भाऊचा आमचा सिद्धेश तामणकर. तर माका सांगायचं असा की आपण बरेचसे लोक म्हणतात की आपल्याकडे काय नाही असं, केलं तर सगळा काय असा आणि जे काय नाही करूचं त्याच्यासाठी कायच नाही असं. त्या म्हणतात तशी गदा ती धोडकड्याच्या कपाळावर 3 गुंडे. तर विषय असो, आता तो सांगात त्यांनी कसं काय केलं. मी ते काही एक सांगत नाही, असं व्हिडिओ करतोय काही एक नाही. तो पुढ्यात बसलो आहे बघा. त्यांनी आता चाय बी नाश्तो केल्यान. भाऊजी तू केव्हापासून चालू केलं? झालं 2 वर्ष झाली. 2 वर्ष झाली. आणि रिस्पॉन्स कसं लोकांचं? चांगलं भरपूर कनेक्शन बरोबर. कनेक्शन पण असं नेटवर्क पण बरं झालं. माझं कॉन्सेप्ट काय माहिती आहे, मला काय म्हणायचं माहिती आहे, लोक म्हणतात आपल्याकडे कामधंदो काय नाही, आपण सगळे उठतो सुटतो मुंबईत जाऊ. केलं तर काय भरपूर असं. बरोबर. मग शेती पण असं बाकी सगळं पण बाकीच्या थोडे बारकाचे बिझनेस पण हो. आणि समाधान असतं गावात. समाधान असतं गावात असतो. आणि विषय कसा की आता त्यांनी त्याच्या तर मनं दिलं असतं तर तो मुंबईत सुद्धा जाऊ शकलो असतो, सगळं सोडून सगळा करू शकलो असतो. पण रात्रीची त्याची जी नीज असा तो आरामात घराकडे घेता, ह्या त्याच्यासाठी सुख आहे. तो म्हणतात सुख असं तर सुख ह्या असा की सगळ्या दिवसभर हडेथडे फिरान कामधंदो करून तो रात्री घराकडे जाऊ शकतो. बरोबर मरे? ह्या खरं सुख असं. कारण आम्ही आता कसं मुंबईत असतो, काय इला नागपंचमी इली कृष्णा इलो सगळं इला धावायचं लागतं आमका मुंबईतून. तसं नाही गावात केला तर सगळं असं. ह्या एक छोटंसं उदाहरण आहे. आपण फक्त करूची गरज असा, आपण फक्त त्याच्यात कॉन्सेप्ट लावतो, आपण फक्त विचार करूचो आपण काय करू शकतो होता, सगळं काय होऊ शकतं. त्याचं एक उदाहरण म्हणजे सिद्धेश तामणकर. आणि तो हैसून उमरमाळ्यात राहता. आमच्या घरापासून जवळजवळ नाही म्हटलं तरी 30 किलोमीटर आमरे. 30 किलोमीटरच्या रेडियसमध्ये तो काम करता. म्हणजे त्याची कनेक्शन असतात ती आंदुरलेत असा, तेंडोलेक असा, आणि तेंडोलेत त्यांनी आविरात आमच्या आता कनेक्शन देता आणि आमच्याकडे दुसरं कनेक्शन आहे. आणि त्याचा ग्रुप आहे बऱ्यापैकी. त्याने आता चांगल्यानं त्याचे बरेचसे 2-3 मित्र आहोत ना. काय करतात ते मित्र? एक आंदुरल्यात करता परब मॅडम लागतं आणि एक मित्र तो कोचरा नेमकी खाऊन एक करतात आणि एक कोरड्यात करतात. आम्ही त्या काही विचारूचं कारण सांगतो. मालवणात मालवणात कोणा मालवणात एक असं तो एक करतात.